हसापूर पेडणेच्या देवी सातेरी देवस्थानाचो 15वो वर्सुकी सुवाळो भाविकांनी विविध कार्यावळी सयत व्हडा भक्तिभावान मनयलो. ह्या निमतान सादर केल्ल्या अधांतर, अगाध महिमा साईंचा आणि गीता गाती ज्ञानेश्वर ह्या थळाव्या कलाकारांनी सादर केल्ल्या नाटकांक वाठारांतल्या प्रेक्षकांचो उपट प्रतिसाद लाभलो. सातेरी ब्राह्मणी पंचायतन दैवतांच्या पुनर्प्रतिष्ठापन वर्सुकी दिसा निमतान 3 दीस हसापुरा हो उत्सव चलता. 23 वेर बायलांच्यो फुगड्यो, गीत गायन आणि रातीकडेन जयंत पवाराचें अधांतर हे नाटक हसापूरच्या सातेरी कला मंदिरांत सादर केलें. पळोवया तेतूंतले कांय आंगार कांटे हाडपी खीण. चिल्लर झाली हो. तुमची सगळी पुण्याई वाहून गेली. मी जाते इथनच. काळा करते. हव्यात कशाला पित्या मी मेल्यावर माझे दिस पिघळता का तुम्ही? इथं कुणाला हौस नाही हे दिवस घालायची. माझ्या राखेला हात पण लावला सांगून ठेवते. तुझ्या पुरीला तुझ्या धंदे त्याच वाण्याच्या पोराबरोबर एकदा पोर म्हणलं अक्कल नाही आणि वाण्याला 3 पोरं आहेत. तुझा नवरा इकडे येऊ. कंपनी थिएटर म्हणजे काय कंपन्या तुमच्या दुसरा पोरगा लोकांना बघितल्यावर आपल्या डोक्यात आवाज झाला. तिथं कॉलरला हात देतात तर ज्यावर गुरगुरायला लागला. पुढं त्या वाण्याच्या पोराला घोडा नव्हता पेंट नाही तर पुरा खाली केला का तो वाण्याच्या पोरावर. मला भिडतोय मला वर बोलतो तुझी बहीण झोपते. 24 मार्चाक पावणी, पालखी आणि दिवजां जाल्या उपरांत रामदास परबान दिग्दर्शीत केल्लें हसापूर ग्रामस्थ निर्मित अगाध महिमा साईंचा हें साईबाबाची जीण सांगपी नाटक सादर जालें. जाल्यार 25 मार्चाक सातेरी कला संस्कृती मंडळ निर्मित आणि गोकुळदास तोरसकर दिग्दर्शीत गीता गाती ज्ञानेश्वर हें पुराणीक काळांतलें अजरंवर नाटक थळाव्या बायलांनी व्हडा उमेदीन सादर केलें. तिनय नाटकांक लोकांचो उपट प्रतिसाद लाभलो. घेवया ह्या नाटकांतल्या कांय पदांचो आस्वाद. बोला पुंडलिक वरदे कीर्तनाच्या पूर्वरंगाकडे वळताना प्रथम कार्य आता स्वामी श्री गणेशाचं स्तवंतर आपण केलेलं आहे. नामसंकीर्तन हे ईश्वर भक्तीचं मोठं साधन आहे. शुद्ध भावाने शुद्ध चित्ताने नामसंकीर्तन केले तर मनुष्य भवभयाच्या महासागरातून तरुण पार व्हायला वेळ लागत नाही. करणी करतो नरसे
ते नारायणही होय एवढं सामर्थ्य नामसंकीर्तनात आहे. तर भक्तजन हो, गोवा 365 खातीर हसापूरच्यान संदीप कामुलकार.